वन्द्य श्रीहरि पंकजाक्ष मुकुंद माधव किंकिरामरा वन्द्य श्रीहरि ಸಂಕಟಗಳನ್ನು ನೀ ಬಿಂಕದಿಂಪರಿಪಾಲಿಪ ಸಂಕಟಗಳನ್ನು ನೀ ಬಿಂಕದಿಂಪರಿಪಾಲಿಪ ಸಂಕಟಗಳನ್ನು ನೀ ಸಂಕಟಗಳನ್ನು ನೀ ಬಿಂಕದಿಂಪರಿಪಾಲಿಪ ಕಂಕಣ ಧರಿಸಿದ ಶ್ರೀ ವೆಂಕಟ ವಿಠಲ ಹರಿಯೇ ಕಂಕಣ ಧರಿಸಿದ ಶ್ರೀ ವೆಂಕಟ ವಿಠಲ ಹರಿಯೇ ನಿನ್ನೊರತು ಪೊರೆವವರ ನಾನರಿಯೇ ಹರಿಯೇ ನಿನ್ನೊರತು ಪೊರೆವವರ ನಾನರಿಯೇ ಹರಿಯೇ ಆದಿಯು ಮೊದಲು ನಿನ್ನ ಪಾದವ ನಂಬಿದೆ ಆದಿಯೊಳು ನಿನ್ನ ಪಾದವ ನಂಬಿದೆ ಆದಿಯು ಮೊದಲು ನಿನ್ನ ಪಾದವ ನಂಬಿದೆ ವೇದವೆಣಿಸದೆ ಮೋದದಾಯಕ ವೇದವೆಣಿಸದೆ ಮೋದದಾಯಕ ಆಧಾರದಿಂದಲೇ ಕಾಯೋ ಸೋದರ ಮಾವನ ವೈರಿ ಆಧಾರದಿಂದಲೇ ಕಾಯೋ ಸೋದರ ಮಾವನ ವೈರಿ ಮೇದಿನಿ ಪತಿಯೇ ನಿನ್ನ ರಾಧನೆ ಮಾಡಿಸು ಹರಿಯೇ ಹೊರತು ಪೊರೆವವರ ನಾನರಿಯೇ ಹರಿಯೇ ನಿನ್ನೊರತು ಪೊರೆವವರ ನಾನರಿಯೇ ನಿನ್ನೊರತು ಪೊರೆವವರ ನಾನರಿಯೇ ಹರಿಯೇ ನಿನ್ನೊರತು ಪೊರೆವವರ ನಾನರಿಯೇ ಶ್ರೀನಿವಾಸ ಗೋವಿಂದ ವೆಂಕಟರಮಣ ಗೋವಿಂದ ಶ್ರೀನಿವಾಸ ಗೋವಿಂದ ವೆಂಕಟರಮಣ ಗೋವಿಂದ ಶ್ರೀನಿವಾಸ ಗೋವಿಂದ ವೆಂಕಟರಮಣ ಗೋವಿಂದ ಶ್ರೀನಿವಾಸ ಗೋವಿಂದ ವೆಂಕಟರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಹರಿ ಗೋವಿಂದ ವೆಂಕಟರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಹರಿ ಗೋವಿಂದ ವೆಂಕಟರಮಣ ಗೋವಿಂದ ವೆಂಕಟರಮಣ ಗೋವಿಂದ ಶ್ರೀನಿವಾಸ ವೆಂಕಟರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ನಾ ಕಂಡೆ ಪಂಡರಿ ರಾಯನ ಪಾಂಡವ ಪ್ರಿಯನ ನಾ ಕಂಡೆ ಪಂಡರಿ ರಾಯನ ಪಾಂಡವ ಪ್ರಿಯನ ಪುಂಡಲೀಕ ವರದ ಉದ್ದಂಡ ಮಹಿಮನ ಪುಂಡಲೀಕ ವರದ ಉದ್ದಂಡ ಮಹಿಮನ ನಾ ಕಂಡೆ ಪಂಡರಿ ರಾಯನ ಪಾಂಡವ ಪ್ರಿಯನ ನಾ ಕಂಡೆ ಪಂಡರಿ ರಾಯನ ಪಾಂಡವ ಪ್ರಿಯನ ಪಂಡರಿನಾಥ ಪಾಂಡುರಂಗ ಪಾಂಡುರಂಗ ವಿಠಲ ಪಂಡರಿನಾಥ ಪಾಂಡುರಂಗ ಪಾಂಡುರಂಗ ವಿಠಲ ಪಾಂಡುರಂಗ ವಿಠಲ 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 ಪಾಂಡುರಂಗ ವಿಠಲ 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 ಕಂಡೆ ನಾ ಕಂಡೆ ಪಂಡರಿ ರಾಯನ ಪಾಂಡವ ಪ್ರಿಯನ ನಾ ಕಂಡೆ ಪಂಡರಿ ರಾಯನ ಪಾಂಡವ ಪ್ರಿಯನ ಗಾನಲೋಲನ ದೀನ ಪಾಲನ ಗಾನಲೋಲನ ದೀನ ಪಾಲನ ದೀನ ಜನರ ಉದ್ಧಾರ ಮಹಿಮನ ದೀನ ಜನರ ಉದ್ಧಾರ ಮಹಿಮನ ಕಂಡೆ ನಾ ಕಂಡೆ ಪಂಡರಿ ರಾಯನ ಪಾಂಡವ ಪ್ರಿಯನ ನಾ ಕಂಡೆ ಪಂಡರಿ
रायना पांडव प्रियना पंढरीनाथ पांडुरंग पांडुरंग विठ्ठला पंढरीनाथ पांडुरंग पांडुरंग विठ्ठला पांडुरंग विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला कंडे ना कंडे ना कंडे पंढरी रायना पांडव प्रियना ना कंडे पंढरी रायना पांडव प्रियना जगद्व्यापकना जगद्रक्षकना जगद्व्यापकना जगद्रक्षना जगव पालिप जगतो धारणा जगव पालिप जगतो धारणा कंडे ना कंडे ना कंडे पंढरी रायना पांडव प्रियना ना कंडे पंढरी रायना पांडव प्रियना पंढरीनाथ पांडुरंग पांडुरंग विठ्ठला पंढरीनाथ पांडुरंग पांडुरंग विठ्ठला पांडुरंग विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला कंडे ना कंडे ना कंडे पंढरी रायना पांडव पांडव प्रियना धरणीशना अपार महिमना धरणीशना अपार महिमना मारुतीश गुरु श्रीश विठ्ठलना मारुतीश गुरु श्रीश विठ्ठलना कंडे ना कंडे ना कंडे पंढरी रायना पांडव प्रियना म्हणा तुम्ही गोविंद म्हणा ಶಾಖಾ ಮಂಟಪ ಮತ್ತು ವಿಶೇಷತಃ
स्वाम्याला मोठा मसूल घेऊन ना येतो काय चलल आणि तो एक लेख विविध आणि प्रोसेस मंदिर देवा समय क्षम होता ना हंगा प्रति दिवसाक 9 दिवसाकडे नानारी हवन स्तंभन होम इत्यादी समय मार्गदर्शन दिले तंत्र दिवसाक महाशिवरात्री म्हणतात शिवरात्री आम्ही वैष्णव आम्ही आगमनचे रुद्रांतर्गत लक्ष्मी नरसिंह मंदिर तसं त्या देवालयात अनुग्रहाकडे जाऊन शिवरात्रीच्या बरोबराच्या विना अंग शाखा म्हणतो लघु रुद्रो हवन करता म्हणून समय म्हणतात दिली आणि तुमका विशेषतः स्वाम्यानंद समाजापर्यंत प्रमुख जाऊन घेऊन नका यजमाना काम दिलं असं म्हणताना या सर्व कार्य आता कशी होणार आमका अत्यंत प्रमुख यजमान आमचे स्वाम्यांनी आज्ञा प्रकार जाऊन घेऊन त्याची गावात त्याची शहर असेल सगळ्या प्रमुख अंगा वैसून ना त्या मुका समजले योग्यता अथवा आज्ञा स्वाम्यांनी चित्तांत काय साखर या मालकोत्र हवनात जाऊन घेऊन आणि योग्य केलं असं त्यामुळे संविधानात आम्ही प्रार्थना करून घेऊची विशेषतः साखवा शिवरात्रीच्या पर्वकाली तशीच नसून देवाला शेवटच्या दिवस होई मागवे स्वामी अत्यंत प्रीती पात्र असलेल्या वाळकेश्वरांतो आणि प्रियंका प्रमुख जाऊन वाळकेश्वर म्हणून सांची माता मेंढ्याला समजले प्रधानदेव पांडुरंग रामचंद्र म्हणताना सगळ्या देवी संविधानांतो तशीच त्याने उत्पन्न केलं आंदोलन केल्याचे विना आमचे योग एक हवन करचे अथवा देवाला पूजन करचे स्वामी आराधन करचे स्वामी विषय देवा स्थापन करचे योग्यता आमका एक जन्मदिन मात्र तारपोषण मिळणं नाही म्हणून एक खंडित असलेले पुण्य देवाला पादस्पर्श सांगतात की पुराणांत परमात्मा अंगा पादस्पर्श ज्यामध्ये विना ते विषय गंगे बाणानिमित्तानं उत्पन्न केलं पादस्पर्श जलद जाग्यान तंतु आम्ही महादेव स्वामीला वर्धन स्वामीला अत्यंत प्रीती अंशल्या या स्थानाचे आता जर महादेव स्वामी करतात म्हणून विश्वास करताना नानारे कष्ट कार्पण्य दुःख चिंता सकट देवाला स्वामीला समजून घेऊन ना विषय फल घेऊन प्रसन्न विषय पुण्य जागवा तंत्र विषय महादेव स्वामी म्हणा तसे अत्यंत प्रीती अंशल्या वाळकेश्वराचे शाखा म्हणतो तंत्र अंग स्वाम्याची इच्छा की अंग स्वाम्यानं मागड स्वामीला सांगून घेतले त्यावेळेचे की समय म्हणा इच्छा कसं असते आमल्याकरण पूर्ण करून घेऊ का म्हणून घेऊन त्या बहुशः आमचं सर्वेची विधी परंपरेनं आमचं समाजकारण पूर्ण करून जसं योग्यता आमचं सगळ्यांक दिलं असं भव्य नवनिर्माण सगळे शाखा म्हणतात ते आई साक्ष घेऊन विधीनं आम्ही होम हवन करच्या प्रयत्न करतात समय देवाला प्रधान देवच्या हवना कार्य स्थपना कार्य देवा संतोषान स्वीकार का आणि तत्पर आमचे सर्वे समाज देव का अत्यंत श्रद्धा भक्ती प्रसाद जाऊन घेऊन नाना रीतीने समाजाच्या अंगा म्हणजे वृंदावन जाऊन घेऊन विशेषतः भक्तींनी श्रद्धे करताना काढण्याची भक्ती श्रद्धेची समर्पण केलं त्या श्रद्धे फल त्या भक्ती फल आमच्या समाजात प्रत्येक समाजात केल्यानुसार कीर्ती देवाला समान संविधान अडचून गेलं आमच्या समाजात भूर करून घेऊन परस्पर ऐक्यमतारे प्रेमिश्वास मुखामध्ये पिढी अशीची श्रद्धे करताना देवाचे संस्थानाचे विश्वास घेऊन निरंतर आम्हाला समाजाला देवाला आराधनेचं भाग्य समाजात देवांच्या महाराष्ट्रात लक्ष्मी समाधी आणि साक्षी काम सांगो पंजम चंदायन प्रथम प्रार्थना करून द्यायची कुंभराजस्ते रवो मकर राशि चंद्रे
मकर राशि से कुजे, मीन राशि से कुदे, मेष राशि से देवगुरु, कुंभ राशि से शुक्रे, कुंभ राशि से शनैश्चरे एवं गुणगण विशेषण विशिष्टायां शुभ पुण्य तिथौ श्रीमन्मध्वाचार्याणां हृदय कमल मध्ये निवासी अनंत कल्याण गुण परिपूर्ण क्षीराब्धिशायी श्री विष्णु प्रेरणया श्री विष्णु प्रीत्यर्थम अस्मत्मुञ्च भारत देशांतर्गत श्री काशी मठीय भुवनेत्र यतिवर्याणां करकमल संजात श्री वरदेव त्रितयतिवर्याणां वृंदावन क्षेत्रे स्थैर्य वीर्य विजय अभय आयु आरोग्य ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थं धर्म अर्थ मोक्ष चतुर्विध पुण्य पुरुषार्थ सिद्ध्यर्थं श्री हनुमत् भीम मत्वांतर्गत श्री निर्मलाख्यं कर्म क्रमशः करिष्ये तदंग गुरुन् नमेत ओम ब्रह्माता गुरुवः साक्षादिष्टं दैवं श्रेयःपतिः आचार्य श्रीमदाचार्य सन्तु मे जन्मजन्मने अखंड मंडलाकारं व्याप्तं येन जनाजनं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः ओम यो विप्रलम्ब विपरीतमति प्रभूतान् पादानरसकृतवान् भुवि तत्त्ववादं सर्वेश्वरो हरिः प्रतिपादयन्तम् आनन्द तीर्थ मुनिवर्यं नमामि गुरुभ्यो नमः गन्धं पत्रं पुष्पं धूपं दिवज्जोपचार पूजां समर्पयामि नैवेद्यकाले गिरिस्थापित कदली फल ताम्बूल नैवेद्यं समर्पयामि प्राणोपानोम्यानोदानः सवानः नैवेद्यं समर्पयामि नैवेद्यानन्तरं ताम्बूलं समर्पयामि नीराजलं समर्पयामि ओम दीर्घत मामामधेयो जो जुर्वादशमे युगे अपामर्तयतीना ब्रह्मा भवति सारथि गुरुभ्यो नमः प्रार्थनां समर्पयामि करोमिद्य सकलं परस्मै नारायण समर्पयेत् अनेन करिष्यमाण कार्येषु गुरोः अनुग्रह प्राप्त्यर्थं गुरुपूजाराधनेन भगवान् मध्वन्तर्गत श्री वेदव्यासरूपी नारायणमूर्ति प्रियतां प्रीतो भवतु तस्य श्री हरिकृष्णार्पणमस्तु अनुज्ञां देहि सकल कार्येषु निर्विकृता सिद्ध्यर्थं महागणपति पूजां करिष्ये बाम दिवसराम मृग मदतलकाम उल्लकल्लारसंताम केयूरे मेखला के मणि गणगजे भूजने वासमानाम कर्पूरामोदकरा परिवृत कपापूर्ण नेत्रारविंदाम श्रीलक्ष्मी पूर्णस्ताम जीता पदीर्घ विश्वभूते नमामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गमनपरे वरद सर्वजनमेषमाने स्वाहा ओम वरवरद सर्वजनमेषमाने स्वाहा गणपति ममामेकविं कवीनाम उपमश्रवस्तमं ज्येष्ठराज ब्रह्मणा ब्रह्मणस्नानश्रमधोदिभिस्थिरसादनम् शुद्वामा हरिप्रथमं कवीनां नरेन्द्रनारे महामरकं गमचित्रमर्च
झाले माझे मन देवा पांडुरंगा नदी भरली चंद्रभागा देवा पांडुरंगा नदी भरली चंद्रभागा अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा नदी भरली चंद्रभागा अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा कमल मनोहर कृपा कमल मनोहर कृष्ण शरण कहिए कृष्ण शरण कहिए श्री कृष्ण शरण कहिए कृष्ण चरण लीला पुरुषोत्तम राधा लीला पुरुषोत्तम राधा राधा माधव तव पादा राधा माधव तव पादा राधा शरणागत रहिए शरणागत रहिए श्री कृष्ण शरण कहिए श्री कृष्ण चरण कहिए कृष्ण चरण कहिए कृपा स्वरूप कमल मनोहर कृपा स्वरूप कमल मनोहर कृष्ण शरण कहिए कृष्ण शरण कहिए श्री कृष्ण चरण कहिए श्री कृष्ण चरण कहिए आकर्षण के केंद्र कृष्ण है आकर्षण के केंद्र कृष्ण है आकर्षण के केंद्र कृष्ण है सुंदरतम ऋषिकेंद्र कृष्ण है सुंदरतम ऋषिकेंद्र कृष्ण है आकर्षण के केंद्र कृष्ण है आकर्षण के केंद्र कृष्ण है सुंदरतम ऋषिकेंद्र कृष्ण है ऋषिकेंद्र कृष्ण है कृष्ण है कृष्ण आकर्षण के केंद्र कृष्ण है आकर्षण के केंद्र कृष्ण है सुंदरतम ऋषिकेंद्र कृष्ण है कृष्ण कृष्ण कहिए
कृष्ण चरण कहिए श्री कृष्ण चरण कहिए कृपा सरोवर कमल मनोहर कृपा सरोवर कमल मनोहर कृष्ण चरण कहिए श्री कृष्ण चरण कहिए कृष्ण चरण कहिए कृष्ण चरण कहिए सदा सर्वमय हे सर्वोत्तम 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 सदा सदा सर्वमय सर्वोत्तम सदा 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 सर्वमय हे सर्वोत्तम सदा सर्वमय हे सर्वोत्तम सदा सर्वमय हे सर्वोत्तम क्यों न ध्याये उनको तो हम क्यों न ध्याये उनको सदा हम क्यों न ध्याये उनको सदा सकल लाभ रहिए सकल लाभ रहिए श्री सकल लाभ रहिए श्री कृष्ण चरण कहिए श्री कृष्ण चरण कहिए कृष्ण चरण कहिए श्री कृष्ण चरण कहिए श्री कृष्ण चरण कहिए कृपा सरोवर कमल मनोहर कृपा सरोवर कमल मनोहर कृपा सरोवर कमल मनोहर कृष्ण शरण कहिए श्री कृष्ण चरण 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 कहिए कंचे हनुमान की जय।
ಹರಿಸರವೋತ್ತಮನೆಂಬುವ ತತ್ವಕ್ಕೆ ಜಯಬೇರಿಯ ಹೊಡೆ ಜಯ ಹನುಮ. ಹರಿಸರವೋತ್ತಮನೆಂಬುವ ತತ್ವಕ್ಕೆ ಜಯಬೇರಿಯ ಹೊಡೆ ಜಯ ಹನುಮ. हनुमान की जय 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 हनुमान की जय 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 हनुमान की जय. तै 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 तक तै तै तकिट तकिट तक जय हनुमान. तै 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 जय हनुमान. हनुमान की जय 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 हनुमान की जय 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 हनुमान की जय. ಹರಿಸರವೋತ್ತಮನೆಂಬುವ ತತ್ವಕ್ಕೆ ಜಯಬೇರಿಯ ಹೊಡೆ ಜಯ ಹನುಮ. ಹರಿಸರವೋತ್ತಮನೆಂಬುವ ತತ್ವಕ್ಕೆ ಜಯಬೇರಿಯ ಹೊಡೆ ಜಯ ಹನುಮಾನ್. ಜಯಬೇರಿಯ ಹೊಡೆ ಜಯ ಹನುಮಾನ್. ಡನ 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 ಡನ. ಜಯಬೇರಿಯ ನಾದವು ಕೇಳುತ್ತಿದೆ, ಜಯಬೇರಿಯ ನಾದವು ಕೇಳುತ್ತಿದೆ. ಹನುಮಾನ್ ಕಿ ಜೈ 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 ಹನುಮಾನ್ ಕಿ ಜೈ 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 ಹನುಮಾನ್ ಕಿ ಜೈ. ತೈ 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 ತೈ. ಹನುಮಾನ್ ಕಿ ಜೈ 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 ಹನುಮಾನ್ ಕಿ ಜೈ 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 ಹನುಮಾನ್ ಕಿ ಜೈ. ವೈಷ್ಣವ ತತ್ವಗಳನ್ನು ಬೋಧಿಸಿ ಜಯಬೇರಿಯ ಹೊಡೆ ಜಯ ಬಲ ಭೀಮಾ. ವೈಷ್ಣವ ತತ್ವಗಳನ್ನು ಬೋಧಿಸಿ ಜಯಬೇರಿಯ ಹೊಡೆ ಜಯ ಬಲ ಭೀಮಾ. ಜಯಬೇರಿಯ ಹೊಡೆ ಜಯ ಬಲ ಭೀಮಾ. ಧನ ಡನ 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 ಧನ ಡನ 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 ಡನ. ಜಯಬೇರಿಯ ನಾದವು ಕೇಳುತ್ತಿದೆ, ಜಯಬೇರಿಯ ನಾದವು ಕೇಳುತ್ತಿದೆ. ಹನುಮಾನ್ ಕಿ ಜೈ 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 ಹನುಮಾನ್ ಕಿ ಜೈ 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 ಹನುಮಾನ್ ಕಿ ಜೈ. ತೈ ತೈ ತಕಿಟ ತಕಿಟ ತಕ ಜಯ ಹನುಮಾನ್. ತೈ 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 ತಕ ತೈ ತೈ ತಕಿಟ ತಕಿಟ ತಕ ಜಯ ಹನುಮಾನ್. ಹನುಮಾನ್ ಕಿ ಜೈ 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 ಹನುಮಾನ್ ಕಿ ಜೈ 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 ಹನುಮಾನ್ ಕಿ ಜೈ. ಮೋಕ್ಷಕ್ಕೆ ಒಳ್ಳೆಯ ಮಾರ್ಗವ ತೋರುವ ಜಯಬೇರಿಯ ಹೊಡೆ ಜಯ ಮಧ್ವ. ಮೋಕ್ಷಕ್ಕೆ ಒಳ್ಳೆಯ ಮಾರ್ಗವ ತೋರುವ ಜಯಬೇರಿಯ ಹೊಡೆ ಜಯ ಮಧ್ವ. ಜಯಬೇರಿಯ ಹೊಡೆ ಜಯ ಮಧ್ವ. ಡನ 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 ಡನ. ಜಯಬೇರಿಯ ನಾದವು ಕೇಳುತ್ತಿದೆ, ಜಯಬೇರಿಯ ನಾದವು ಕೇಳುತ್ತಿದೆ. ಹನುಮಾನ್ ಕಿ ಜೈ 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 ಹನುಮಾನ್ ಕಿ ಜೈ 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 ಹನುಮಾನ್ ಕಿ ಜೈ. ತೈ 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 ತಕ ತೈ ತೈ ತಕಿಟ ತಕಿಟ ತಕ ಜೈ ಹನುಮಾನ್. ತೈ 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 ತಕ ತೈ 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 ತಕ ತೈ ತೈ ಜೈ ಹನುಮಾನ್. ಹನುಮಾನ್ ಕಿ ಜೈ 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 ಹನುಮಾನ್ ಕಿ ಜೈ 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 ಹನುಮಾನ್ ಕಿ ಜೈ. ಅಂದಿನ ನಾದವು ಇಂದು ನುಡಿಯುತ್ತಿರು ಮಂದಿಗಳೆಲ್ಲರೂ ಕೇಳುವರು. ಎಂದು ನುಡಿಯುತ್ತಿರು ಮಂದಿಗಳೆಲ್ಲರೂ ಕೇಳುವರು, ಮಂದಿಗಳೆಲ್ಲರೂ ಕೇಳುವರು. ತಂದೆ ಪ್ರಸನ್ನನ ಮಂದಿರದಲ್ಲಿ ಎಂದೆಂದಿಗೂ ಶಾಶ್ವತವಿರಲಿ, ಎಂದೆಂದಿಗೂ ಶಾಶ್ವತವಿರಲಿ. हनुमान की जय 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 हनुमान की जय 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 हनुमान की जय. तै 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 तक
तै तै तक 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 जय हनुमान तै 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 तक तक जय हनुमान की जय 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 हनुमान की जय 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 हनुमान की जय हनुमान की रामचंद्र की जय जनविजन पाय केलं मागीर सांग हांव तो विठ्ठल नाम प्रमाणे जन विजन जन विजन झाले आम्हा जन विजन झाले आम्हा जन झाले आम्हा जन विजन झाले विठ्ठल नाम प्रमाणे विठ्ठल नाम प्रमाणे जन विजन जन विजन झाले आम्हा जन विजन झाले आम्हा जन विजन झाले पाहे तिकडे माय बाप पाहे तिकडे माय बाप पाहे तिकडे माय बाप पाहे अगदी पडताळा विठ्ठल आहे रघुमाई विठ्ठल आहे रघुमाई विठ्ठल आहे रघुमाई विठ्ठल आईला दोन घंटे विठ्ठल आहे रघुमाई रघुमाई जन विजन जन विजन झाले आम्हा जन विजन झाले आम्हा जन विजन झाले विठ्ठल विठ्ठल नाम प्रमाणे जन विजन जन विजन झाले आम्हा जन विजन झाले वन पठन एक बाव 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 एक बाव वन पठन एक बाव एक बाव अवगाठाव सरता झाला अवगाठाव सरता झाला अवगाठाल सरता झाला अवगाठाव सरता झाला अवगाठाव सरता झाला झाला विजन झाला विजन झाले आम्हा
प्रमाणे जन विजन झाले आम्हा जन विजन झाले आम्हा जन विजन झाले आठवनाही सुख दुःख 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 नाचे तुका कौतुके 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 तुका कौतुके तुका कौतुके जन विजन झाले आम्हा जन विजन झाले आम्हा जन विजन झाले आम्हा विठ्ठल नाम प्रमाणे विठ्ठल नाम प्रमाणे जन विजन जन विजन जन विजन झाले आम्हा जन विजन झाले आम्हा जन विजन झाले कडक ते बेचा नाही नाही तो उठत नाही, तो कडस म्हण का नाक कडस कडस ती बैसा जय जय गुरु महाराज की ठीक आहे मुक्कामकार सुन बस का ठीक आहे आणि रशी जाल्या रे एक्का माळे रे खाली असं ते LED स्क्रीन घालेलं असं दय कोरनो समाज बांधवांनी एक्का माळे रसून बसायचा लायक वार येता एक्का माळे रे लायक वार येता 200-300 जणांना बस येतं LED स्क्रीन आहे असं आणि हांगाशिल्यांची का मुखार येऊन बस का म्हणून ते लागलं की बस का आता बसते ऐक पडतो ना हंग बैसून कोण्या उल्लो जनाच्या उल्ले त्याला पुरा वैर एका माळे रे हा हा ओके मक्का ये बॉर्डर बाहेर वैशानाच्या हांगा आनोळांनी असता म्हणूची हांगा बैसनी मुखार म्हळ्यार तुम्ही एकदम ಮೈಕ್ ಬಂದ್ವಲ್ಲ ಬ್ಲಾಕ್ ಹೊರಗಿಪ್ಪ ಒಳಗಿಪ್ಪ ಹೊರಗಿರಲಯ್ಯ ಒಳಗಿಪ್ಪ ಹೊರಗಿಪ್ಪ ಹೊರಗಿರಲಯ್ಯ ಒಳಗೆ ಹೊರಗೆ ತುಂಬಿಕೊಂಡಿರುವಯ್ಯ ನಾವಿಲ್ಲದ
ಠಾವು ಎಳ್ಳಿನಷ್ಟಿಲ್ಲ ಸರ್ವ ವಿಷ್ಣು ವಾಸುದೇವ ಪರಿಪೂರ್ಣ ಪುರಂದರ ವಿಠಲ ಪರಿಪೂರ್ಣ ಪುರಂದರ ವಿಠಲ ಚಿಂತ್ಯಾಕೆ ಮಾಡುತ್ತಿದ್ದಿ ಚಿನ್ಮಯನಿದ್ದಾನೆ ಚಿಂತ್ಯಾಕೆ ಮಾಡುತ್ತಿದ್ದಿ ಚಿನ್ಮಯನಿದ್ದಾನೆ ಚಿಂತ್ಯಾಕೆ ಮಾಡುತ್ತಿದ್ದಿ ಚಿನ್ಮಯನಿದ್ದಾನೆ ನಿನ್ನ ಚಿಂತೆಯ ಬಿಡಿಸುವ ಗೌರಿ ಕಾಂತನಿದ್ದಾನೆ ನಿನ್ನ ಚಿಂತೆ ಬಿಡಿಸುವ ಗೌರಿ ಕಾಂತನಿದ್ದಾನೆ ನಿನ್ನ ಚಿಂತೆಯ ಬಿಡಿಸುವ ಗೌರಿ ಕಾಂತನಿದ್ದಾನೆ ಚಿಂತ್ಯಾಕೆ ಮಾಡುತ್ತಿದ್ದಿ ಚಿಂತ್ಯಾಕೆ ಮಾಡುತ್ತಿದ್ದಿ ಚಿನ್ಮಯನಿದ್ದಾನೆ ಚಿಂತ್ಯಾಕೆ ಮಾಡುತ್ತಿದ್ದಿ ಚಿನ್ಮಯನಿದ್ದಾನೆ ಹೊಲ್ಲು ಬಿಡದ ಹೊಳಗೆ ಹೊರಗೆ ಎಳ್ಳು ಕೊನೆಯು ಹುಳ್ಳು ಮೊನೆಯು ಹೊಲ್ಲು ಬಿಡದ ಹೊರಗೆ ಹೊರಗೆ ಎಳ್ಳು ಕೊನೆಯು ಹುಳ್ಳು ಮೊನೆಯು ಹೊಲ್ಲು ಬಿಡದ ಹೊರಗೆ ಹೊರಗೆ ಎಳ್ಳು ಕೊನೆಯು ಮುಳ್ಳು ಮೊನೆಯು ಪೊಲ್ಲು ಬಿಡದ ಹೊರಗೆ ಹೊರಗೆ ಎಳ್ಳು ಕೊನೆಯು ಮುಳ್ಳು ಮೊನೆಯು ಪೊಳ್ಳು ಬಿಡದ ಹೊರಗೆ ಹೊರಗೆ ಎಲ್ಲ ಠಾವಿನಲ್ಲಿ ಗೌರಿ ವಲ್ಲಭನಿದ್ದಾನೆ ಎಲ್ಲ ಠಾವಿನಲ್ಲಿ ಗೌರಿ ವಲ್ಲಭನಿದ್ದಾನೆ ಚಿಂತ್ಯಾಕೆ ಮಾಡುತ್ತಿದ್ದಿ ಚಿನ್ಮಯನಿದ್ದಾನೆ ಚಿಂತ್ಯಾಕೆ ಮಾಡುತ್ತಿದ್ದಿ ಚಿನ್ಮಯನಿದ್ದಾನೆ ಎಲ್ಲ ಚಿಂತೆಯ ಬಿಡಿಸುವ ಗೌರಿ ಕಾಂತನಿದ್ದಾನೆ ಎಲ್ಲ ಚಿಂತೆಯ ಬಿಡಿಸುವ ಗೌರಿ ಕಾಂತನಿದ್ದಾನೆ ಚಿಂತ್ಯಾಕೆ ಮಾಡುತ್ತಿದ್ದಿ ಚಿನ್ಮಯನಿದ್ದಾನೆ ಚಿಂತ್ಯಾಕೆ ಮಾಡುತ್ತಿದ್ದಿ ಚಿನ್ಮಯನಿದ್ದಾನೆ ಚಿಂತ್ಯಾಕೆ ಮಾಡುತ್ತಿದ್ದಿ ಚಿನ್ಮಯನಿದ್ದಾನೆ ಹಿಂದೆ ನಿನ್ನ ಸಲಹಿದರಾರು ಮುಂದೆ ನಿನ್ನ ಸಲಹುವರಾರು ಹಿಂದೆ ನಿನ್ನ ಸಲಹುವರಾರು ಮುಂದೆ ನಿನ್ನ ಸಲಹುವರಾರು ಹಿಂದೆ ನಿನ್ನ ಸಲಹಿದ ಯಾರು ಮುಂದೆ ನಿನ್ನ ಸಲಹುವ ಯಾರು ಹಿಂದೆ ನಿನ್ನ ಸಲಹುವರಾರು ಮುಂದೆ ನಿನ್ನ ಸಲಹುವರಾರು ಅಂದೆಂದೆಂದೆಂದಿಗೂ ನಂದಿ ವಾಹನನಿದ್ದಾನೆ ಅಂದೆಂದೆಂದಿಗೂ ನಂದಿ ವಾಹನನಿದ್ದಾನೆ ಚಿಂತ್ಯಾಕೆ ಮಾಡುತ್ತಿದ್ದಿ ಚಿನ್ಮಯನಿದ್ದಾನೆ ಚಿಂತ್ಯಾಕೆ ಮಾಡುತ್ತಿದ್ದಿ ಚಿನ್ಮಯನಿದ್ದಾನೆ ನಿನ್ನ ಚಿಂತೆ ಬಿಡಿಸುವ ಗೌರಿ ಕಾಂತನಿದ್ದಾನೆ ನಿನ್ನ ಚಿಂತೆ ಬಿಡಿಸುವ ಗೌರಿ ಕಾಂತನಿದ್ದಾನೆ ಚಿಂತ್ಯಾಕೆ ಮಾಡುತ್ತಿದ್ದಿ ಚಿನ್ಮಯನಿದ್ದಾನೆ ಚಿಂತ್ಯಾಕೆ ಮಾಡುತ್ತಿದ್ದಿ ಚಿನ್ಮಯನಿದ್ದಾನೆ ಚಿಂತ್ಯಾಕೆ ಮಾಡುತ್ತಿದ್ದಿ ಚಿನ್ಮಯನಿದ್ದಾನೆ ನಾನು ನೀನು ಎಂಬ ಉಭಯ ಹೀನ ಗುಣಗಳೆಲ್ಲ ಕಳೆದು ನಾನು ನೀನು ಎಂಬ ಉಭಯ ಹೀನ ಗುಣಗಳೆಲ್ಲ ಕಳೆದು ನಾನು ನೀನು ಎಂಬ ಉಭಯ ಹೀನ ಗುಣಗಳೆಲ್ಲ ಕಳೆದು ಅರೆ ರೇ ನಾನು ನೀನು ಎಂಬ ಉಭಯ ಹೀನ ಗುಣಗಳೆಲ್ಲ ತೊಳೆದು ನಾನು ನೀನು ಎಂಬ ಉಭಯ
ನಿನ್ನ ಗುಣಗಳೆಲ್ಲ ತೊಳೆದು ಜ್ಞಾನಿ ಚಿದಾನಂದ ಸುಖ ಸಂಪೂರ್ಣನಿದ್ದಾನೆ ಜ್ಞಾನಿ ಚಿದಾನಂದ ಸುಖ ಸಂಪೂರ್ಣನಿದ್ದಾನೆ ಯಾಕೆ ಮಾಡುತ್ತಿದ್ದಿ ಚಿನ್ಮಯನಿದ್ದಾನೆ ಯಾಕೆ ಮಾಡುತ್ತಿದ್ದಿ ಚಿನ್ಮಯನಿದ್ದಾನೆ ಚಿನ್ನಾಗೆ ಮಾಡುತ್ತಿದ್ದಿ ಚಿನ್ಮಯನಿದ್ದಾನೆ ನಿನ್ನ ಚಿಂತೆಯ ಬಿಡಿಸುವ ಗೌರಿ ಕಾಂತನಿದ್ದಾನೆ ನಿನ್ನ ಚಿಂತೆಯ ಬಿಡಿಸುವ ಗೌರಿ ಕಾಂತನಿದ್ದಾನೆ ಯಾಕೆ ಮಾಡುತ್ತಿದ್ದಿ ಚಿನ್ಮಯನಿದ್ದಾನೆ ಯಾಕೆ ಮಾಡುತ್ತಿದ್ದಿ ಇದ್ದಾನೆ ಇದ್ದಾನೆ ಚಿನ್ಮಯನಿದ್ದಾನೆ ಇದ್ದಾನೆ ಇದ್ದಾನೆ ಚಿನ್ಮಯನಿದ್ದಾನೆ ನಮ್ಮ ಚಿನ್ಮಯನಿದ್ದಾನೆ ನಮ್ಮ ಚಿನ್ಮಯನಿದ್ದಾನೆ ನಮ್ಮ ಚಿನ್ಮಯನಿದ್ದಾನೆ ನಮ್ಮ ಚಿನ್ಮಯನಿದ್ದಾನೆ ಹರೇ ಹರಿ हरी हरी अनेक भजन प्रेसिडेंट दीपक शेणे अनेक भजन म्हणून का म्हणून विनंती इದ್ದಾನೆ ಇದ್ದಾನೆ ದೇವರು ಇದ್ದಾನೆ दीपक कैलासवासा गौरीश ईशा कैलासवासा गौरीश कैलासवासा गौरीश ईशा कैलासवासा गौरीश ईशा कैलासवासा गौरीश ईशा तैलदारेयन्ते मनसु कोडु हरियल्लि तैलदारेयन्ते मनसु कोडु हरियल्लि शंभो कैलासवासा गौरीश ईशा कैलासवासा गौरीश ईशा अहोरात्रियली नानु अनुचराग्रणीयाಗಿ अहोरात्रियली नानु अनुचराग्रणीयाಗಿ ಮೈಯೊಳಗೆ ಚರಿಸಿದೆನೋ ಮಹಾದೇವನೇ ಮೈಯೊಳಗೆ ಚಲಿಸಿದೆನೋ ಮಹಾದೇವನೇ ಹರಿಭೂಷಣನೇ ಅನ್ನ ಅವಗುಣಗಳೆಣಿಸದಲೆ ಹರಿಭೂಷಣನೇ ಅನ್ನ ಅವಗುಣಗಳೆಣಿಸದಲೆ ವಿಹಿತ ಧರ್ಮದಿ ವಿಷ್ಣು ಭಕುತಿಯನೆ ಕೊಡೋ ಶಂಭೋ ಕೈಲಾಸವಾಸ ಗೌರೀಶ ಈಶ ಕೈಲಾಸವಾಸ ಗೌರೀಶ ಈಶ ಮನಸು ಕಾರಣವಲ್ಲ
पुण्य केल्ला मनसु कारणवल्ला पाप पुण्य केल्ला अनलाक्ष निन्न प्रेरणೆಯಲ್ಲದೆ ಅನಲಾಕ್ಷ ನಿನ್ನ ಪ್ರೇರಣೆಯಲ್ಲದೆ ಧನುಜ ಮದ ಗಜವೈರಿ ದಂಡ ಪ್ರಣಾಮವ ಮಾಡ್ಪೆ ಧನುಜ ಮದ ಗಜವೈರಿ ದಂಡ ಪ್ರಣಾಮವ ಮಾಡ್ಪೆ ಮಣಿಸು ಈ ಶಿರವ ಸಜ್ಜನ ಚರಣ ಕಮಲದಲ್ಲಿ ಕೈಲಾಸವಾಸ ಗೌರೀಶ ಈಶ ಕೈಲಾಸವಾಸ ಗೌರೀಶ ಈಶ ಭಾಗೀರಥಿ ಧರನೆ ಭಯವ ಪರಿಹರಿಸಯ್ಯ ಭಾಗೀರಥಿ ಧರನೆ ಭಯವ ಪರಿಹರಿಸಯ್ಯ ಲೇಸಾಗಿ ನೀಸಲಹು ಸತತ ಸರ್ವದೇವ ಲೇಸಾಗಿ ನೀಸಲಹು ಸತತ ಸರ್ವದೇವ ಭಾಗವತ ಜನಪ್ರಿಯ ವಿಜಯ ವಿಠಲನಂಗ್ರಿ ಭಾಗವತ ಜನಪ್ರಿಯ ವಿಜಯ ವಿಠಲನಂಗ್ರಿ ಜಾಗು ಮಾಡದೆ ಭಜಿಪ ಭಾಗ್ಯವನೆ ಕೊಡು ಶಂಭೋ ಕೈಲಾಸವಾಸ ಗೌರೀಶ ಈಶ ಕೈಲಾಸವಾಸ ಗೌರೀಶ ಈಶ ತೈಲಧಾರೆಯಂತೆ ಮನಸ್ಸು ಕೊಡು ಹರಿಯಲ್ಲಿ ತೈಲಧಾರೆಯಂತೆ ಮನಸ್ಸು ಕೊಡು ಹರಿಯಲ್ಲಿ ಶಂಭೋ ಕೈಲಾಸವಾಸ ಗೌರೀಶ ಈಶ ಕೈಲಾಸವಾಸ ಗೌರೀಶ ಈಶ ಗೌರೀಶ ಈಶ ಗೌರೀಶ ಈಶ ಹರಿಶಂಭು पंढरी वेडा रे पंढरी चला चला
संत जन चला चला संत जन गुरुदेवासी भांडण गुरुदेवाची भांडण गुरुदेवाची भांडण गुरुदेवाची भांडण मोर्चेला भीमागिरी मोर्चेला भीमागिरी वेडारे पंढरी वेडा रे पंढरी पंढरी वेडा रे पंढरी वेडारे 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 पंढरी पंढरी वेडा रे पंढरी लुटा लुटा पंढरपूर लुटा पंढरपूर लुटा पंढरपूर लुटा लुटा पंढरपूर लुटा लुटा पंढरपूर दरार माईच्या वर दरार माईच्या वर दरार माईच्या वर दरार माईच्या वर मोर्चे लावा भीमातिरी मोर्चे लावा भीमातिरी पंढरी वेडा रे पंढरी पंढरी वेडा रे पंढरी वेडारे वेडारे वेडा रे वेडारे वेडारे वेडा रे पंढरी पंढरी वेडा रे पंढरी तुका म्हणे चला चला तुका म्हणे चला चला तुका म्हणे चला चला तुका म्हणे चला चला तुका म्हणे चला तुका म्हणे चला चला तुका म्हणे चला चला तुका म्हणे चला चला तुका म्हणे चला चला गावली चाली गातला गावली चाली गातला गावली चाली गावला मोर्चे लावा भीमातिरी मोर्चे लावा भीमातिरी वेडारे पंढरी वेडा रे पंढरी पंढरी वेडा रे पंढरी पंढरी वेडा रे पंढरी वेडारे वेडारे वेडा रे वेडारे वेडारे वेडा रे वेडा रे पंढरी
वेडा रे पंढरी पंढरी वेडा रे पंढरी वेडा रे वेडा रे वेडा रे वेडा रे ओ वेडा रे वेडा रे वेडा रे वेडा रे वेडा रे पंढरी वेडा रे पंढरी हरी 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 हरे हरी पुंडली गवर्धे पांडुरंगा ज्ञानदेव वेदव्यासा बादरायणा गोविंदा यद्राक आत्ता इल्यान मुखार येवन बसनाच ताने मुखार 7 गंटे 8 गंटे तुका येवन बशिल्ले आशिल्ले दय कोण कोणे मुखार येवन बसनाचे थंय ते आशिल्ले कडेन बसका जाग वयरी एका माळ्यारी येल्लो हॉलांत खाली आसा थंय टीव्ही स्क्रीन आसा थंय चंदकोन बसका आनी पुजेक उण्यान उणें 1.5 घंटो बाकी आसा आज विशेष देवाक प्रथम जावनो मुंबई शहरांतू म्हाका दिसता पुरा मुंबई शहरांतू आमगेले उभय वृंदावनाक द्राक्षाचे अलंकारू तशीच ही व्यासरघुपती नरसिंहाकय द्राक्षा अलंकारू आमगेल समाजांतू या सुरवेपटी जावचें बोलो श्रीमद माधवेंद्र तीर्थ स्वामी गुरु महाराज की बोलो श्रीमद भुवनेंद्र तीर्थ बोलो की बोलो बोलो श्रीमद संयमेंद्र तीर्थ स्वामी गुरु महाराज की काशी मठ संस्थान की काशी मठाधीश की वेदव्यासा बादरायणा गोविंदा गंगा मैया की गणपति बाप्पा गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमो नमो यतिवर्याक श्री सुधींद्र गुरुरायाक नमो नमो यतिवर्याक संगींद्र गुरुरायाक नमो नमो यतिवर्याक श्री सुधींद्र गुरुरायाक नमो नमो यतिवर्याक संयमींद्र गुरुरायाक ओ नमो गुरुवर्याक श्री सुधींद्र गुरुरायाक नमो नमो यतिवर्याक काशी मठांतु विराजमान काशी मठांतु विराजमान काशी मठांतु विराजमान हरिनाम
ಸ್ಮರಣ ರಾತಂದಿನ ಹರಿನಾಮ ಸ್ಮರಣ ರಾತಂದಿನ ಕಾಶಿಮಠಾಂತು ವಿರಾಜಮಾನ ಹರಿನಾಮ ಸ್ಮರಣ ರಾತಂದಿನ ಸಮತಾ ಭಾವನ ಸುಶಾಂತ ವದನ ಸಮತಾ ಭಾವನ ಸುಶಾಂತ ವದನ ಕಂಗಲ ಚರಣ ಪರಮ ಪಾವನ ಕಂಗಲ ಚರಣ ಪರಮ ಪಾವನ ನಮೋ ನಮೋ ಯತಿವರ್ಯಾಂಕ ಶ್ರೀ ಸುಧೀಂದ್ರ ಗುರುರಾಯಾಂಕ ನಮೋ ನಮೋ ಯತಿವರ್ಯಾಂಕ ಸಂಯಮೀಂದ್ರ ಗುರುರಾಯಾಂಕ लक्ष्मी नर सिंहाल चिंतक लक्ष्मी नर सिंहाल चिंतक आ लक्ष्मी नर सिंहाल चिंतक लक्ष्मी व्यासर भूपतिले ते आराधक व्यासर भूपतिले ते आराधक लक्ष्मी नर सिंहाल चिंतक व्यासर भूपतिले ते आराधक ज्ञान उपदेशु दीवनु सर्वांक ज्ञान उपदेशु दीवनु सर्वांक अनुग्रह कल्या सर्व समाजाक अनुग्रह कल्या सर्व समाजाक नमो नमो यतिवर्याक नमो नमो यतिवर्याक संयमीन्द्र गुरुरायाक नमो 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 यतिवर्याक गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमो वेदव्यासा बादरायणा गोविंदा आज ही विशेष 5 टन स्वामीला देवाला अनुग्रहारी 5 टन डायरेक्ट पंढरपुरातून द्राक्षाचे तोटातूनची द्राक्ष करून काढ येवच्या लेट जाले नादले येतो भितर पुरा मठांत द्राक्षाचे फळाव लंबून नसतशिली स्वामीला अनुग्रहण झालेलं असं वेदव्यासा बादरायणा गोविंदा गोविंद ನರಸಿಂಹನ ಪಾದ ಭಜನೆಯ ಮಾಡೋ ನರಸಿಂಹನ ಪಾದ ಭಜನೆಯ ಮಾಡೋ ನರಸಿಂಹನ ಪಾದ ಭಜನೆಯ ಮಾಡಲು ನರಸಿಂಹನ ಪಾದ ಭಜನೆಯ ಮಾಡಲು ದುರಿತ ಪರ್ವತವ ಖಂಡಿಸುವ ಕುಲಿಶದಂತೆ ನರಸಿಂಹನ ಪಾದ ಭಜನೆಯ ಮಾಡೋ ನರಸಿಂಹನ ಪಾದ
ನರಸಿಂಹನ ಪಾದ ಭಜನೆಯ ಮಾಡೋ ನರಸಿಂಹನ ಪಾದ ಭಜನೆಯ ಮಾಡೋ ನರಸಿಂಹನ ಪಾದ ಭಜನೆಯ ಮಾಡೋ ತರಳನ ಮೊರೆ ಕೇಳಿ ತ್ವರಿತದಿಂದಲಿ ಬಂದು ತರಳನ ಮೊರೆ ಕೇಳಿ ತ್ವರಿತದಿಂದಲಿ ಬಂದು ದುರುಳನ ಕರುಳ ತನ್ನ ಕೊರಳೊಳು ಧರಿಸಿದ ದುರುಳನ ಕರುಳ ತನ್ನ ಕೊರಳೊಳು ಧರಿಸಿದ ನರಸಿಂಹನ ಪಾದ ಭಜನೆಯ ಮಾಡೋ ನರಸಿಂಹನ ಪಾದ ಭಜನೆಯ ಮಾಡೋ ನರಸಿಂಹನ ಪಾದ ಭಜನೆಯ ಮಾಡೋ ಹರವಿರಿಂಚಾದ್ಯರು ಕರವೆತ್ತಿ ಮುಗಿಯಲು ಹರವಿರಿಂಚಾದ್ಯರು ಕರವೆತ್ತಿ ಮುಗಿಯಲು ಪರಮ ಶಾಂತನಾದ ಪುರಂದರ ವಿಠಲ ಪರಮ ಶಾಂತನಾದ ಪುರಂದರ ವಿಠಲ ನರಸಿಂಹನ ಪಾದ ಭಜನೆಯ ಮಾಡೋ ನರಸಿಂಹನ ಪಾದ ಭಜನೆಯ ಮಾಡೋ ನರಸಿಂಹನ ಪಾದ ಭಜನೆಯ ಮಾಡಲು ನರಸಿಂಹನ ಪಾದ ಭಜನೆಯ ಮಾಡಲು ದುರಿತ ಪರ್ವತವ ಖಂಡಿಸುವ ಕುಲಿಶ ಚಂತೆ ನರಸಿಂಹನ ಪಾದ ಭಜನೆಯ ಮಾಡೋ ನರಸಿಂಹನ ಪಾದ ಭಜನೆಯ ಮಾಡೋ ನರಸಿಂಹನ ಪಾದ ಭಜನೆಯ ಮಾಡೋ ವೇದವ್ಯಾಸ ಬಾದರಾಯಣ ಗೋವಿಂದ श्रीनिवास वेंकटरमण गोविंद हे द्राक्ष 5000 किलो कोण की टन म्हळ्यार कळली काय म्हणून सांगता असं द्राक्ष काली सकाळी पंढरपूर हातून तशी जिता जाशील गांव हातून पुरा आशिल्ले तोट हातून काणू 2 नमुने द्राक्ष एक पाचवे एक काळ दोन्हीची एक्सपोर्ट क्वालिटी तांतू बी नाची हे जे फळावली लंबिलेलं असं पल्ला सगळ्यांनी येऊ का दनपार नंतर पुरा जनाका प्रसाद रुपार वांटून दिताची तशीच आत्ता तोगू ज्यूस सुरू झालेला आसा कोणाका ताण लागील असल्यार तोगू ज्यूस दिसून पिवका म्हणून विनंती तशीच देवालय आजी भितरी व्यास रघुपती नरसिंह देवाका मुंबईन तू प्रथम बारी हांगा द्राक्षाची फळावलेचे अलंकार भितर जाता आसा फळावली जाता आसा तशीच दोन्ही उभय वृंदावनाकय द्राक्षाचे फळावलीचे सेवा मुंबई समाजनी आमगेर पुरा अखंड भारताचे गौड सारस्वत ब्राह्मण समाजा तर्फेन देवाल चरणारी समर्पण केलेलें आसा पुरा जनांक पुण्य मेळटा आयचे हाजे विशेष सेवेदार के श्रीनिवास प्रभू कुंदापूर मुंबई तशीच दीपक भास्कर शेणे नवी मुंबई हांणी हाजे सेवेचे सेवा देवाल चरणारी समर्पण केलेलें आसा जय जय गुरु महाराज की ताण लागिल्यान ज्यूस वचून पिवका म्हणून विनंती पूजेक आनी 1-1.5 घंटा आसा अयो देवा 3:30 राधे तुला राधे तुला राधे तुला राधे तुला तुला पुसतो घोंगडीवाला ओ
कांबळीवाला घोंगडीवाला कांबळीवाला घोंगडीवाला घोंगडीवाला कांबळीवाला घोंगडीवाला राधे तुला राधे तुला राधे तुला राधे तुला पुसत घोंगडीवाला राधे तुला पुसत घोंगडीवाला तुला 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 पुसतो घोंगडीवाला घोंगडीवाला कांबळीवाला घोंगडीवाला घोंगडीवाला कांबळीवाला घोंगडीवाला राधे तुला राधे तुला राधे तुला राधे तुला पुसतो घोंगडीवाला राधे तुला पुसतो घोंगडीवाला राधे तुला पुसतो घोंगडीवाला जमवनी पोरे यमुनेच्या तीरी गेला जमवनी पोरे यमुनेच्या तीरी गेला वाटीत गोपाला वाटीत गोपाळ काला राधे तुला राधे तुला राधे तुला राधे तुला पुसत घोंगडीवाला राधे तुला पुसत घोंगडीवाला तुला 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 पुसतो घोंगडीवाला घोंगडीवाला कांबळीवाला घोंगडीवाला घोंगडीवाला कांबळीवाला घोंगडीवाला राधे तुला राधे तुला राधे तुला राधे तुला पुसत घोंगडीवाला राधे तुला पुसत घोंगडीवाला राधे तुला पुसतो ओ रात्री माझ्या मंदिरी आला रात्री माझ्या मंदिरी आला रात्री माझ्या मंदिरी आला निरोप सांगून गेला गेला निरोप सांगून गेला निरोप सांगून गेला गेला निरोप सांगून गेला राधे तुला राधे तुला राधे तुला राधे तुला पुसत घोंगडीवाला राधे तुला पुसत घोंगडीवाला एक दाबार बायल मनशाने द्राक्ष पुसतो गोंचे करू केंदार लायक आशिल्ले सुत्तड एक द्राक्ष गोंचे बांदूक घोंगडीवाला कांबळीवाला दाबार बायल घोंगडीवाला मनशान थंय वचका घोंगडीवाला कांबळीवाला द्राक्ष घोंगडीवाला गोंचे बांदूक सुत्तड एक राधे तुला राधे तुला डारलेत पुरा तयार झाला चमकले पुसत रात्री 12 घंटे तक बशील तानी राधे तुला पुसत सुदेश घोंगडीवाला अंग दाखे राधे तुला थंय थंय मुखार वृंदावन दाबार बायल मनशान सुत्तड एक बांधून देऊ का गळा रुंड माळ हाती घेऊन द्राक्ष बांधू का? गळा आणि रुंड 1.5 टन माळ बाग कसं? हाती 1,085 किलो द्राक्ष बांधू असं. हाती गळा रुंड माळ हाती घेऊन यावे नेसुनी पितांबर पिवळा पितांबर पिवळा नेसुनी पितांबर पिवळा पितांबर पिवळा झनी म्हणे विटू हा झाला झनी म्हणे विटू हा झाला गळा वैजंती माळा वैजंती माळा गळा वैजंती माळा राधे तुला राधे तुला राधे तुला राधे तुला पुसत घोंगडीवाला राधे तुला पुसत घोंगडीवाला तुला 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 पुसतो घोंगडीवाला घोंगडीवाला कांबळीवाला घोंगडीवाला घोंगडीवाला कांबळीवाला घोंगडीवाला राधे तुला राधे तुला राधे तुला राधे तुला पुसतो घोंगडीवाला राधे तुला पुसतो घोंगडीवाला राधे तुला पुसतो घोंगडीवाला पुसतो घोंगडीवाला पुसतो घोंगडीवाला
उदळीत रंग नाता घरी नाचे माझ्या सखा पांडुरंग अबीर गुलाल उदळीत रंग अबीर गुलाल उदळीत रंग अबीर गुलाल उदळीत रंग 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 अबीर गुलाल वेदव्यासा बादरायणा गोविंदा देवा पुच्छल तरस कोणे उल्लोचनाच्या जय कोर्ण सखा पांडुरंग नाता घरे नाचे माझा सखा पांडुरंग रंग रंग अबीर गुलाल उदळीत रंग अबीर गुलाल अबीर गुलाल अबीर गुलाल उदळीत रंग नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग नाता घरी नाचे माझा सखा उंबरठ्याची कैसे शिव आम्ही जातीन उंबरठ्याची कैसे शिव आम्ही जातीन रूप तुझे कैसे पाहू रूप तुझे कैसे पाहू रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही येईन पायर शिवू दंग गाऊनी अभंग पायर शिवू दंग गाऊनी अभंग नाता घरे नाचे माझा सखा पांडुरंग नाता घरे नाचे माझा सखा पांडुरंग रंग रंग नाता घरे नाचे माझा सखा पांडुरंग वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू वाळवंटी गाऊ वाळवंटी गाऊ वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू चंद्रभागेच्या पाण्याने अंग रंगणारू चंद्रभागेच्या पाण्याने अंग रंगणारू विठ्ठलाचे नाम घेऊ विठ्ठलाचे नाम घेऊ विठ्ठल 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 विठ्ठलाचे नाम घेऊ ओवनीने संग नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग रंग रंग अबीर गुलाल उदळीत रंग अबीर गुलाल अबीर गुलाल अबीर गुलाल उदळीत रंग नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग आषाढी कटीकी भक्तजन येती आषाढी कटीकी भक्तजन येती आषाढी कटीकी हरी आषाढी कटीकी भक्तजन येती आषाढी कटीकी भक्तजन येती पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती पंढरीच्या
चोका म्हणे नाम घेता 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 संत होती गंग तगारी नाचे माझा सखा पांडुरंग नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग रंग रंग अबीर गुलाल उधळला नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग अबीर गुलाल अबीर गुलाल ವೇದವ್ಯಾಸ ಬಾದರಾಯಣ ಗೋವಿಂದ दय करून शांती तिरबेस का हांगा बायल मनशान बशिल्ल्याने देवाले इतले सुंदर दर्शन पळया आमगे जल्मांत भाग्य ही आमकां अहोभाग्य बंदाची इतले अति सुंदर देवाले हांगा द्राक्षा फळावळकी अलंकार जाल्लेले आसा आमगेल मुंबई समाजाक आमगेल माधवेन स्वामेले तशीच वर्धेन स्वामेले सुकृतीन तीन स्वामेले सुदीन स्वामेले तशीच सैमीन स्वामेले अनुग्रहांनी आमगेल दोळ्याक आजी शिवरात्रीचे पर्व कालार आमको इतले चंद दर्शन पळोवपाक मेळटा दय कोण कोणे उल्लोचनाचे हर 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 महादेव रक्ताची अंका स्वामी संयमेंद्र भक्तवत्सल गुरु शतयोगींद्र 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 शुभ नाम शुभ गुण शुभ लक्षण शुभ नाम शुभ गुण शुभ लक्षण अंतकरण शुद्धि तेज आकर्षण अंतकरण शुद्धि तेज आकर्षण निर्माल्य धारण भक्ति आभरण निर्माल्य धारण भक्ति आभरण विभव वैभव व्यास समर्पण विभव वैभव व्यास समर्पण रक्ताची अंका स्वामी संयमेंद्र भक्तवत्सल गुरु शतयोगींद्र रक्ताची अंका स्वामी संयमेंद्र भक्तवत्सल गुरु शतयोगींद्र अज्ञान निवारण दुःख हरण अज्ञान निवारण दुःख हरण शरण जन रक्षण सौख्य वितरण शरण जन रक्षण सौख्य वितरण भव सिंधु तारण गुरु कृपा कारण भव सिंधु तारण गुरु कृपा कारण यति कुल भूषण करुणा पूर्ण यति कुल भूषण
भूषण करुणापूर्ण रक्ताची अंका स्वामी संयमेंद्र भक्तवत्सल गुरु शक्तयोगींद्र रक्ताची अंका स्वामी संयमेंद्र भक्तवत्सल गुरु शक्तयोगेंद्र पुराण पारायण नाम श्रवण पुराण पारायण नाम श्रवण असाधारण तप संयम तोषण असाधारण तप संयम तोषण प्रभु रामचरण मना तू वीक्षण प्रभु रामचरण मना तू वीक्षण प्रभु रामचरण प्रभु रामचरण मना तू वीक्षण प्रभु रामचरण मना तू वीक्षण अनुक्षण श्री हरि नारायण स्मरण अनुक्षण श्री हरि नारायण स्मरण रक्ताची अंका स्वामी संयमेंद्र भक्तवत्सल गुरु शक्तयोगींद्र रक्ताची अंका स्वामी संयमेंद्र भक्तवत्सल गुरु शक्तयोगींद्र श्री संयमेंद्र करुणासागर विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर श्री संयमेंद्र करुणासागर विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर तेजोमय यति सुंदर तेजोमय यति सुंदर ವಂದಿಸುವೆವು ಗುರುರಾಯ ವಂದಿಸುವೆವು ರಾಯ ವಂದಿಸುವೆವು ಗುರುರಾಯ ರಾಯ ವಂದಿಸುವೆವು ಗುರುರಾಯ ರಾಯ ವಂದಿಸುವೆನು ಗುರುರಾಯ ರಾಯ ವಂದಿಸುವೆವು ಗುರುರಾಯ ಕಾಶಿ ಮಠಾಧೀಶ ಯತಿ ಕುಲ ತಿಲಕ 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 ವಂದಿಸುವೆವು ಗುರುರಾಯ ರಾಯ
ವ್ಯಾಸರ ಭೂಪತಿಯ ಅನುದಿನ ಪೂಜಿಸಿ ವ್ಯಾಸರ ಭೂಪತಿಯ ಅನುದಿನ ಪೂಜಿಸಿ ವ್ಯಾಸ ರಘುಪತಿಯ ಅನುದಿನ ಪೂಜಿಸಿ ವ್ಯಾಸ ರಘುಪತಿಯ ಅನುದಿನ ಪೂಜಿಸಿ ವ್ಯಾಸ ರಘುಪತಿಯ ಅನುದಿನ ಪೂಜಿಸಿ ಗುರು ಸುಕೃತೇಂದ್ರರ ಮನದಿ ಧ್ಯಾನಿಸಿ ಗುರು ಸುಕೃತೇಂದ್ರರ ಮನದಿ ಧ್ಯಾನಿಸಿ ಗುರು ಸುಕೃತೀಂದ್ರರ ಮನದಿ ಧ್ಯಾನಿಸಿ ಗುರು ಸುಕೃತೀಂದ್ರರ ಮನದಿ ಧ್ಯಾನಿಸಿ ಗುರು ಸುಧೀಂದ್ರ ಮನದಿ ಧ್ಯಾನಿಸಿ ಗುರು ಸುಧೀಂದ್ರ ಮನದಿ ಧ್ಯಾನಿಸಿ ಗುರು ಸುಧೀಂದ್ರ ಮನದಿ ಧ್ಯಾನಿಸಿ ದಾಸ ಜನರ ಮನದಾಸಯ ಸಲ್ಲಿಸಿ ದಾಸ ಜನರ ಮನದಾಸರ ಸಲ್ಲಿಸಿ ದಾಸ ಜನರ ಮನದಾಸಯ ಸಲ್ಲಿಸಿ ದಾಸ ಜನರ ಮನದಾಸರ ಸಲ್ಲಿಸಿ ದಾಸ ಜನರ ಮನದಾಸಯ ಸಲ್ಲಿಸಿ ಪೊರೆಯುವ ಕರುಣಾಳು ಸಲವು ಧರಿಸಿ ಪೊರೆಯುವ ಕರುಣಾಳು ಸಲವು ಧರಿಸಿ ವಂದಿಸುವೆನು ಗುರುರಾಯ ರಾಯ ವಂದಿಸುವೆನು ಗುರುರಾಯ ರಾಯ ವಂದಿಸುವೆನು ಗುರುರಾಯ ಕಾಶಿ ಮಠಾಧೀಶ ಯತಿ ಕುಲ ತಿಲಕ ಕಾಶಿ ಮಠಾಧೀಶ ಯತಿ ಕುಲ ತಿಲಕ ಕಾಶಿ ಮಠಾಧೀಶ ಯತಿ ಕುಲ ತಿಲಕ ವಂದಿಸುವೆನು ಗುರುರಾಯ ರಾಯ ವಂದಿಸುವೆನು ಗುರುರಾಯ ರಾಯ ವಂದಿಸುವೆನು ಗುರುರಾಯ ವಂದಿಸಿ ನಿಮ್ಮಯ ಚರಣ ಕಮಲಕ್ಕೆ ವಂದಿಸಿ ನಿಮ್ಮಯ ಚರಣ ಕಮಲಕ್ಕೆ ವಂದಿಸು ನಿನ್ನಯ ಚರಣ ಕಮಲಕ್ಕೆ ವಂದಿಸಿ ನಿಮ್ಮಯ ಚರಣ ಕಮಲಕ್ಕೆ ಭಜನೆಯ ಹಾಡಲು ಆನಂದ ಮನಗೆ ಸ್ವಾಮಿ ಶರಣದ ಗುರು
अंजलि मंगल मान्य निर्भर मानस नमस्कार
ವಾಟ್ಸಪ್ಗ के श्रीनिवास प्रभु मंगल करेगा के श्रीनिवास प्रभु सिद्धमा नारायण मंगल करेगा
एकवचन प्रिय वामन भार्गव एकवचन प्रिय वामन भार्गव एकवचन प्रिय वामन भार्गव एकवचन प्रिय सर्वोत्तम हरि गोविंदा सर्वोत्तम हरि गोविंदा रमारमण हरि गोविंदा रमारमण हरि गोविंदा रमारमण हरि गोविंदा श्याम मुरारी मधुसूदन हरि श्याम मुरारी मधुसूदन हरि राधारमण गोविंदा राधारमण गोविंदा राधारमण गोविंदा राधारमण गोविंदा मदन जनका वेंकटपति मदन जनका वेंकटपति मदन जनका वेंकटपति माधव कृष्ण गोविंदा माधव कृष्ण गोविंदा रमारमण हरि गोविंदा रमारमण हरि गोविंदा रमारमण हरि गोविंदा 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 श्रीनिवास गोविंदा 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 श्रीनिवास गोविंदा श्रीनिवास गोविंदा वेंकटरमण गोविंदा श्रीनिवास गोविंदा वेंकटरमण गोविंदा वेदव्यास गोविंदा बादरायण गोविंदा वेदव्यास गोविंदा बादरायण गोविंदा गोविंदा हरि गोविंदा श्रीनिवास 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 गोविंदा श्रीनिवास गोविंदा श्रीनिवास गोविंदा
हृदयस्तमाना सेवेचे गोविंद पै पवमान राजोपचार सेवेचे रामनाथ प्रभु पूनम कामत चेतना सरदेसाई पवमाना सेवेचे अळीकल श्रीवरा देवस्वम सुब्रह्मण्य कामत देवदास पै VP कार्तिक नारायण पै श्रीकर पै सावित्री पै गुणश्री पै नागवेणी गणपति पै योगीश गणपति पै महेश गणपति पै के हनुमंत भट्ट गौरी हनुमंत भट्ट विक्रम भट्ट राधा विक्रम भट्ट गोपीनाथ विक्रम भट्ट देवामृत विक्रम भट्ट विठ्ठल शणै कार्तिक शणै रविकांत भट्ट के गणपति भट्ट लक्ष्मण भट्ट तुषार शणै विवेकानंद शणै कृष्णानंद आचार्य रंगनाथ भट्ट लक्ष्मी वामन प्रभु DJ रविकुमार भट्ट DN वेंकटेश्वर भट्ट के मनोज कुमार भट्ट राजेश DR भट्ट शीतल पै वेंकटेश प्रभु निर्मला नागेंद्र कामत गुरुप्रसाद भट्ट वेदव्यास भट्ट यशस्विनी कृष्ण पै वेंकटेश नायक M दिनेश पै राजीव वाद्यार दीपक शणै भारती भास्कर शणै सन्स ज्योतिका दीपक शणै वेंकटेश भास्कर शणै सुधींद्र नायक राधा कृष्ण भट्ट शांति जय शणै शरश्चंद्र आर भट्ट दय करून ऐकू का बायल मनशान पुरा मागशी राबू का बायल मनशांनी मागशी राबू का भिक्षे सेवेदारांनी दाव तिकडे का पवमान सेवेदार भिक्षे सेवेदार बायल मनशान कडेर तीर दिताची दय कोणची का मागशी वचका आज ही जेवण कवळे मठान तूं कवळे मठा मुन्सिपल स्कूलाच अजेरी ग्राउंड फ्लोरारी पूर्णानंद बिल्डिंग बगलेना कवळे मठ मुन्सिपल स्कूल आसा पूर्णानंद बिल्डिंग बगलेना ग्राउंड फ्लोरारी थंय वचका जेवणा वताल्यानी
डोकेदानी गंगा कवर ट्रस्टी करते धन्यवाद प्लास्टिक होगा जय शिवम शिवम होगा सेवा केवड़ा सची जय कोर्मा वाटसोड़ा समाज प्रसार प्रसार दीक्षा सेवेचे प्रिंसिपल सेवारा देवस्थान चराई श्री कृष्ण मंदिर ट्रस्ट न्यू दिल्ली दीपक पास्टरशने उडुपी गणेश मल्लिया जयसिंह भाई प्रकाश गोपाल कामत श्रीकांत विठ्ठलदास प्रभु श्रीकर आर भाई सुभाष कृष्ण शने मधुकर शने रामचंद्र प्रेम शने मनोहर आरमलिया समर भट्ट पुंडलिक पाड़ेगा विघ्नेश उमेश भाई प्रकाश एम भाई पुष्पा प्रभु शिवशंकर गोपाल कामत गिरीश वासुदेव भाई आनंद मोहन चंद्रिका किरण नायक ममता शिवानंद भट्ट ज्योति नायक मनोहर भाई कामत राधाकृष्ण वेंकटेश भट्ट रमेश बी भट्ट गोपाल डिगाड़ी नायक ESV सभा केसीजी कोरला सुमित रामनाथ नायक ध्यान
भक्तियुक्ते यन्मया भक्तियुक्तेन पत्रं पुष्पं फलं जलं निवेदितं च नैवेद्यं तद्ग्रहाणं कम्पयावाहनं न जानामि न जानवाचनं पूजां च न जानामि क्षम्यतां पुरुषोत्तम मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं जनार्दन यत्पूजितमया देव परिपूर्णं तदस्तु मे प्रार्थनां समर्पयामि कायेन वाचा मनसेन्द्रिय वा बुधात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्य सकलपुरुषै नारायणाय नार्ल केळ यन्मया भक्त्युक्तेन पत्रं पुष्पं फलं जलं निवेदितं च नैवेद्यं तद्ग्रहाणं कम्पयावाहनं न जानामि तव पूजनं पूजां च न जानामि क्षम्यतां पुरुषोत्तम मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं जनार्दन यत्पूजितमया देव परिपूर्णं तदस्तु मे प्रार्थनां समर्पयामि कायेन वाचा मनसेन्द्रिय वा बुधात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यः सकलं परस्मै नारायणाय समर्पये तत् अनेन अस्माकं सर्वेषां महाजनानां क्षेम स्थैर्य विजय धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्विध पुण्यपुरुषार्थ सिद्ध्यार्थं श्रीदेव्या सन्निधौ आद्य दिने करिष्यमाण लघु रुद्र हवनेन भगवान् तस्य श्रीहरिकृष्णार्पणमस्तु न्यूनातिरिक्त दायदाश्रितार्थं नामत्रय जपमहं करिष्ये अच्युताय नमः अनन्ताय नमः गोविन्दाय नमः अच्युतानन्त गोविन्द विष्णवे नमः शांगुस्तेषां प्राजयः येषां हृस्तां हृदयस्थो जनार्दनः नित्योऽसवसा तेषां नित्यस्व सुमङ्गलं येषां हृदिस्थोर्भगवान् मङ्गलाय तनोरिः ॐ विज्ञान रोचिर परिपूरिशान्तर्वाह्यांडकोशं हरितोपलाभं तर्कावहेत विधि सर्वपूर्व गीर्वाण विज्ञानदमानतोऽस्मि रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं श्रुतोमुखं नृसिंहं भीषणभद्रं मृत्युमृत्युर्नमाम्यहं ब्रह्महन्ता गुरुवः साक्षात् इष्टं दैवं श्रियपतिः आचार्य श्रीमदाचार्य सन्तु मे जन्मजन्मनीम् अरुणकमलकान्तिं सौजन्यलाभासं करकलितकपालं सूक्ष्महालादानं कलशमूर्धपूर्णं शूलस्थं मृतमृत्युमृत्युमेशम् ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् प्रथम ज्ञान संस्थानाचे आराध्य देव व्यासरघुपती नरशिवदेवा स्मरण करून घ्यायचे तशींची अंगाशिला वृंदावन असता स्वाम्याला दिव्य चेतनाचं नमन करून घेऊन अंग श्री मठा परंपरेच्या सर्व यतिवर्गांक नमन करून घेऊन विशेषतः आज दिवसाक आराधन घेतलं रुद्रांतर्गत लक्ष्मी नरसिंह म्हणताना त्या देवाला विशेष जाऊन घेऊन या देवा सन्निधानात प्रार्थना करून घेऊची अंगाच्या मठाच्या नवीकरणानिमित्तान घेऊन घेऊन स्वाम्यानं एक मार्गदर्शन दिलं नाही अंग नवीकरणानिमित्तानं काय 2 वर्षपर्यंत जलल कस नाही आमगे निमित्तान चुके अश्यापुरं काय शुद्धीन तश्यापुरं कंचेरीत रश्यापुरं त्या पुनरपी भोर नेऊ का देवाला स्वाम्याला परिपूर्ण अनुग्रह जाऊ का म्हणून उद्देशान करताना स्वाम्याला मन अंगणतून घेतील सगळं कार्यक्रम दिसा एक हवन घे पूजन घे तशीन देवा स्नपन घे कीर्तन घे सगळं तांतू 5 दिवसाक महाशिवरात्रीच्या पर्व कालो म्हणता सांगता ती आमका वैष्णव जावन प्रधान म्हणताना विशेष जाऊन आम्ही आराधन करचे कसं म्हणणार का लक्ष्मी नरसिंह रूप आरे त्या रुद्रांतर्गत लक्ष्मी नरसिंह म्हणून घेऊचे म्हणता तसं त्या नरसिंह देवाला विशेष जाऊन आशिल्लें आराधन कसलं भाग्य गेल्या दिल्ली समाजाक समयान अनुग्रह करून दिलेले हांगा येवन तेच संकल्प करून घेवन घेना आमगे सर्वेशा महाजनांना म्हणून घेतले आमगे सर्वे समाजाक बरी करता देवा आमगे राष्ट्राक आमगे देशाक विशेष जावन आमगे ग्रामेक आमगे शहराक सर्वांकय अनुग्रह जावं का आणि तंतू एक म्हणणारी काय वाळुकेश्वर म्हणता ती अंगा जगती प्रधान देव विशेष जावन रामनाथ म्हणताना त्या रामाला चरित असेल तसले या जाग्याक आमके हवन पूजन करचें सुयोग तंतूय आमगेल्या महादेवन स्वाम्याला अत्यंत विशेष जावन दिव्य सानिध्य असेल जाग्यार आमकां हें पूजन करतलें मेळ्ळें आमगेलें सौभाग्य म्हण लेखून घेवन 5 दिवसाक स्वाम्यान कशी आमकां मार्गदर्शन दिलें गी स्वाम्यान कशी आमकां आज्ञा दिलेली गी त्या प्रकार देवाक संतोष करच्याक प्रयत्न केलो आसा प्रथम जावन स्वाम्या लागीं देवा लागीं प्रार्थना करून घेवची केलेल्या आराधनेन भक्तीन श्रद्धेन आचार विचारान आमगे निमित्तान कसलें चुका आमकां घडलेलें समजल्यार परमात्मान स्वाम्यान आमकां क्षम करून दिवं का आनी केलेल्या आराधना संतोषान स्वीकार का हें केवल आमगेल खातीर मात्र न्ही सर्वे समाजा खातीर सर्वे देशा खातीर म्हूण घेवन दिसाक हवन पूजन तशींचे रुद्राभिषेचन सगळें केलें आसा तन्निमित्तान देश सुभिक्ष जावं का तंतू आमगेल्या समाजांत येवल जाल्यार कसलेय कश्टकारपण आसता निवृत्ती जावं का येदोळ तांगी कशी एक जनाल मन आसा ह्या माधवेन स्वाम्याल सन्निधानान कोणी येवन मागून घेता आसा की तांगेले परिपूर्ण तांकां परिपूर्ण अनुग्रह स्वाम्याल दयेन जाल्लें जाता म्हणून तसलें कारणीक स्वाम्यान दाखोवन दिलें आसा तें शाश्वत जावन दाखोवन तशी आनीक स्वाम्याली तशींची देवाल सेवा कुशल भाग्य आमकां समाजा मेळ्ळी तशी स्वाम्यान अनुग्रह करून दिवं का आयज दिसाक केलेली आराधने निमित्तान घेना त्या महादेवाला अनुग्रहान करताना
वैराग्याधिपती म्हणतात विशेष जावन आमकां जावका धार्मीक प्रवृत्ती आमकां जावका तशींची वैराग्य म्हळ्यार एक देवाचेर अनन्य जावन आसलेली प्रिती आसता तशी त्या महादेवान अनुग्रह करची काय तसल ते अनन्य प्रिती आमकां देवान त्या महादेवान दिल्ली म्हणून सगळ्या किर्त्या हाडून दिवन घेवन ह्या शिवरात्रीच्या पर्व कालाचेर देवाला आराधन केलें तसन फल आसा कितें सर्वे आमगेल्या समाजा मेळसून घेवन समाजान परस्पर ऐक्यमत्यार प्रेमविश्वासार जीवन वसल भागी दिवचें तशींच ह्या क्षेत्र म्हणून घेतल्या जाग्यार परमात्मान हांगा खंयची गंगेक हांगा बाणा निमित्तान उत्पन्न केलें तसलें बाणगंगा आसा ह्या तिरेचेर गिना आमी केलेलें ह्या हवन पूजन मात्रान गिना देवान संतुश्टपण प्रभू रामचंद्रान आदर्श आमगे सर्वेची समाजाक आसा तशें देवान अनुग्रह करून दिल्लें हे आराधने निमित्तान आमगेलो मनाक आमगेलो सोम्याल मनाक संतोश जालो सोम्याल मनाक तरी संतोश जालो म्हणजे जाल्यार देव अनुग्रह खंडीत करता म्हणून एक विश्वास आमगेलो तसल त्या विश्वासान करतना देवान परिपूर्ण अनुग्रह दया आमचेर दवरून घेतली म्हणून जाल्यार किर्ती हाडून दिवन घेवन प्रत्यक्ष परोक्ष जावन समाज वर्गांक कोण भागी जाले न्ही तांगे सर्व मनोकामना पूर्ती करून दिवन घेवन आमगेलो वैयक्तीक जिवनांत जावपा जालें स्थान मान कीर्ती गौरवाक स्नेहकुण्यापण ह्या अशी देवान संतोषान चलोसून घेतल्या म्हणून किर्ती हाडून जाका हवनाच तुजे फल सर्वांक दिवन घेवन बरें करता आरक्षण करता म्हणून घेवन देवालया सन्निधानान तो प्रार्थना करून घेतात